आई होणं म्हणजे एक समुद्र बनणं, ज्यात भावना, इच्छा, अपेक्षा सगळं येतं, पण तरीही तो शांत राहतो. स्वागत आहे आई वर्स मध्ये. आज आपण गीतेचा असा श्लोक ऐकणार आहोत जो आईला शिकवतो भावनांच्या लाटांमध्येही स्थिर राहणं. तर पाहूया संस्कृत श्लोक पठणाचे लाभ. जेव्हा आई संस्कृत श्लोक म्हणते, तिच्या आवाजाच्या तरंगांनी बाळाच्या हृदयगतीत समतोल निर्माण होतो. ही लय बाळाच्या नर्वस सिस्टीमला शांत ठेवते आणि त्याच्या मनात स्टॅबिलिटीचा संस्कार रोवते. गीतेचे श्लोक म्हणजे इमोशनल रेग्युलेशनचे प्रशिक्षणच आहे, आईसाठी आणि गर्भातील बाळासाठी, अगदी दोघांसाठीही. तर पाहूया आजचा श्लोक. अध्याय 2 श्लोक नंबर 70. आपूर्यमाण मचल प्रतिष्ठम समुद्रमापः प्रविश्यन्ति यद्वत् तद्वत् कामायं प्रविशन्ति सर्वे स शांती माप्नोति न कामकामी. तर पाहूया या श्लोकाचा अर्थ. जसा महासागर, नद्या त्यात येतात तरी तो शांत राहतो, तसाच जो मनुष्य सर्व इच्छांना शांतपणे स्वीकारतो आणि त्यांच्याशी आसक्त होत नाही, तोच खरी शांती प्राप्त करतो. जो इच्छा पूर्ण करण्यासाठी सतत धावत राहतो, तो कधीच समाधान शोधू शकत नाही. तर पाहूया गर्भवती महिलांसाठी संदेश. प्रिय आई, गर्भधारणेच्या काळातही असंख्य इच्छा, भीती, अपेक्षा, चिंता मनात येतात. कधी शरीर थकलेलं वाटतं, कधी मन अस्वस्थ होतं. पण हा श्लोक सांगतो की भावना येणं नैसर्गिक आहे, पण त्यात गुंतू नकोस. त्यांना पहा, जाणून घ्या आणि सोडून द्या. जशी समुद्राची स्थिरता त्याच्या गाभ्यात असते, तशीच तुझ्या बाळाची सुरक्षितता तुझ्या आंतरिक शांतीत दडलेली आहे. तर पाहूया आजचा गर्भसंवाद. माझ्या छोटूशा बाळा, तुझ्या आयुष्यात खूप भावना, इच्छा आणि आव्हानं येतील, पण तू त्यात हरवू नकोस राजा. जसा समुद्र शांत असतो, तसा तूही यातून स्थिर राहा. तू प्रेमाने, धैर्याने आणि शांततेने प्रत्येक गोष्ट स्वीकारशील, असा माझा विश्वास आहे बाळा. तर पाहूया आजची प्रार्थना. हे परमेश्वरा, माझ्या बाळाच्या मनात अशी स्थिरता दे की तो जीवनात येणाऱ्या प्रत्येक भावनांना अगदी प्रेमाने स्वीकारो, पण त्यांच्याशी आसक्त न होता. त्याच्या मनात गोड शांतता आणि आंतरिक समाधान नेहमी नांदो देवा. गीतेचा हा श्लोक आपल्याला सांगतो की समाधान हीच खरी श्रीमंती आहे. आई म्हणून तुझं समाधान म्हणजेच बाळाचं सुरक्षित विश्व. तू जितकी शांत, स्थिर आणि संतुष्ट राहशील ना, तितकंच बाळाचं भावविश्वही गहिरं, सुंदर आणि संतुलित बनेल. हॅपी प्रेग्नन्सी आईंनो.